पुण्यातील हिंजवडी परिसरामध्ये एका पंचतारांकित रेस्टॉरंटमध्ये किळसवाणा प्रकार घडलाय. बी हाईव्ह रेस्टॉरंटच्या लेडीज वॉशरूममध्ये महिलांचं छायाचित्र घेण्यासाठी एक छुपा कॅमेरा बसवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पण या प्रकरणी रेस्टॉरंट व्यवस्थापनानं हात वर केलेत. हे कृत्य कामगारानं केल्याचं त्यांचं म्हणणं आहे. पाहूयात एक खास रिपोर्ट. पुण्यातील हिंजवाडी आयटी पार्कमधील किळसवाणा प्रकार. बी हाईव्ह या पंचतारांकित रेस्टॉरंटमध्ये महिलांच्या अब्रूंशी खेळण्याचा प्रयत्न. रेस्टॉरंटच्या लेडीज वॉशरूममध्ये छुपा स्पाय कॅमेरा आढळला. पुण्यातील हिंजवडी परिसर हा आयटी पार्क म्हणून ओळखला जातो. या परिसरात अनेक पंचतारांकित हॉटेल्स आहेत. यापैकी एक आहे बी हाईव्ह रेस्टॉरंट. या ठिकाणी लेडीज वॉशरूममध्ये छुप्या पद्धतीनं स्पाय कॅमेरा लावल्याचा प्रकार समोर आलाय. एका तरुणीनं हा प्रकार उघडकीस आणलाय. पण हॉटेल व्यवस्थापनानं या घटनेचं खापर हाऊसकीपिंग स्टाफवर फोडलंय. मार्केटमध्ये अशी चर्चा आहे की ही जी घटना घडलेली आहे, जे मोबाईल कॅमेरा ठेवण्यात आला आहे तो ठेवलेला आहे मॅनेजमेंटकडनं. पण असं मी आव्हान करतो असं काही झालेलं नाही आहे. हा कॅमेरा, हा मोबाईल कॅमेरा हाऊसकीपिंगच्या स्टाफने ठेवलेला होता आणि आमच्याकडनं असं काही घडलेलं नाही आहे. आणि जो स्टाफला होता त्याला आम्ही सीसीटीव्ही कॅमेरा चेक करून त्यांना पकडण्यात आलेलं आहे आणि ते ऑलरेडी पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत. पण जो हा हाऊसकीपिंग स्टाफ होता हा टोटली आउटसोर्स होता, एक थर्ड पार्टी ॲग्रीमेंट. आणि त्याचा जो कॉन्ट्रॅक्ट आहे त्यांचं आमच्याशी डिलिंग आहे डिरेक्टली. सो आमचं प्रत्यक्ष असं त्यांच्याशी काही डिटेल्स नव्हते, पण जो कॉन्ट्रॅक्ट आहे त्यांच्याकडे त्यांचे सगळे डिटेल्स आहेत, जो स्टाफ होता त्याचे. हा प्रकार समोर आल्यावर पोलिसांनी पंचनामा करण्याआधीच रेस्टॉरंट व्यवस्थापनानं छुपा मोबाईल कॅमेरा काढून टाकलाय. विशेष म्हणजे या प्रकरणी रेस्टॉरंट मालकानं पिंपरी चिंचवडच्या हिंजवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. यहाँ पे बी हाईव्ह करके एक हॉटेल है, वहाँ पे डेली लोग खाना खाने के लिए वगैरह जाते थे. तो उसमें वहाँ का जो नौकर है काम करने वाला, उसने वहाँ पे लेडीज बाथरूम में मोबाइल, छोटा मोबाइल रखा था वहाँ पे शूटिंग के लिए. तो वहाँ की कस्टमर एक लेडी जो थी वो उधर बाथरूम में चले गए, तब उसने ऊपर देखा तो वो उसको कैमरा दिखने के लिए मिल गया. इसलिए उन्होंने वहाँ का जो मैनेजर है बी हाईव्ह होटल का, वो शेट्टी करके, उसको उसने बताया. तब शेट्टी ने वो जाके उधर वो कैमरा निकल के ले लिया. तब वो बाद में, तब तक वो लड़का जो था वो तब तक लड़का भाग गया था. बाद में वो मालूम निकाला था वो जो जिस लड़के का वो कैमरा था वो निकल भाग चुका था. तो बाद में इन्होंने शेट्टी ने पुलिस स्टेशन में आके उसके खिलाफ में कंप्लेंट दे दिया. नहीं, उसके मामले में अभी तक किसी की गिरफ्तारी नहीं हो गई, लेकिन फिर भी हमारा डीबी स्क्वाड जो डिटेक्शन ब्रांच का स्टाफ है उसके पीछे लगा हुआ है. अभी वो रहने वाला आउट ऑफ महाराष्ट्र का है, त्रिपुरा का. तो उसको उसके पीछे भी वो अभी लोकेशन लेके उसके गिरफ्तारी हो गई. लेडीज वॉशरूम मध्ये किंवा अन्य ठिकाणी गुप्तपणे कॅमेरा लावल्याचे अनेक प्रकार यापूर्वी उघडकीस आले आहेत. काही वाईट प्रवृत्तीच्या व्यक्ती महिलांचं चित्रीकरण करून ते सोशल मीडियावर व्हायरल करतात. मॉल आणि हॉटेल मालकाच्या कामगारांचं योग्य पोलीस व्हेरिफिकेशन करत नसल्यानं असे प्रकार घडत असल्याचं समोर आलंय. यामुळे महिलांच्या सुरक्षिततेसाठी योग्य कामगारांची नेमणूक करणं आवश्यक आहे. तसंच असे प्रकार करणाऱ्या दोषींवर कठोर कारवाईही व्हायला पाहिजे, तरच अशा घटना बंद होतील. कॅमेरामन धनंजय भगतसह गोपाळ मोठघरे, AM न्यूज, पिंपरी चिंचवड.